नमस्कार, मी देवेंद्र निकम, अंकलेश्वर, गुजरात, भरूच जिल्हा अध्यक्ष. सर्वांना कळवू इच्छितो की आपल्या सिंपी समाजाच्या युवा संघटनांनी एक वेब लिंक फॉर्म ठेवला आहे, गुगल फॉर्म ठेवला आहे. तर त्या गुगल फॉर्ममध्ये आपल्या मुलाची माहिती त्याच्यात फिलअप करून सबमिट करावे ही विनंती. हा फॉर्म जो फिलअप करणार आहे ते फॉर्म फिलअप केल्यानंतर आम्ही एक लिंक पाठवू. त्या पॅरेंटला लिंक पाठवू. त्या लिंकवर ओपन करून ते वेबिनारमध्ये ते सहभागी होऊ शकतात. या वेबिनारमध्ये 10वी-12वी नंतर मुलांना कोणती लाईनमध्ये जायचं आणि त्यांनी कोणती लाईन चूज केली तर काय फायदेशीर राहील, त्यांच्या ध्येय काय आहे, त्यांचे काही प्रश्न आहेत, तर त्या प्रश्नाच्या उत्तरासाठी आम्ही काही महानुभावांना आमंत्रित केलं आहे. तर ते मुलांचे प्रश्न उत्तर सर्व त्याच्यामध्ये तुम्हाला कळायला मिळेल आणि तुम्हाला कोणती लाईन चूज करायची, फ्युचरमध्ये तुम्हाला काय घ्यायचं आहे, तर ते जे बी तुमचे प्रश्न असतील मुलांचे ते सर्व आम्ही सॉल्व करू. तर एक खूपच महत्त्वाची वेबिनारचं आयोजन आपल्या युवा संघटनांनी केलं आहे. तर मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. तर सर्वांना माझी नम्र विनंती आहे की या वेबिनारमध्ये जरूर जॉईन व्हावे आणि सर्वात प्रथम तर जे गुगल फॉर्म ठेवलं आहे त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती मुलामुलींची त्यांनी फिलअप करावी, ज्या करून त्यांना ती लिंक मिळेल वेबिनारची. वेबिनार एप्रिलच्या फर्स्ट वीकमध्ये ठेवणार आहेत. तर तुम्ही आता ही मीटिंगनंतर आम्ही ते गुगल फॉर्मची लिंक पाठवू. त्याच्यावर मुलांनी त्यांचं पूर्ण फॉर्म फिलअप करावं आणि सबमिट करावं, ज्याच्याकडून आम्हाला माहिती पडेल का किती मुलं या वेबिनारमध्ये सहभागी होणार आहेत. तर हे खूपच चांगलं स्टेप घेतलं आहे युवा संघटनांनी आणि खूपच मेहनत करून सर्वांना आमंत्रित केलं आहे. सर्व फील्डचे व्यावसायिकचे महानुभावांना आमंत्रित केलं आहे, ज्या करून मुलांचे कोणतेही प्रश्न राहतील ते सोडवता येतील. तर सर्वांनी हजर राहावे या वेबिनारमध्ये, ती नम्र विनंती. आभार. जय नामदेव.